आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. श्री भैरवनाथ हायस्कूलचे विद्यार्थी विभागीय क्रीडा स्पर्धेत चमकले. योग आणि बुद्धिबळ स्पर्धेत मिळवलं घवघवीत यश. कोगनूळ येथे पार पडलेल्या विभागीय क्रीडा स्पर्धेत सहभागी होऊन मांगुरे येथील श्री भैरवनाथ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी योग आणि बुद्धिबळ स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलं आहे. या विभागीय क्रीडा स्पर्धेत सहभागी होत श्री भैरवनाथ हायस्कूलची विद्यार्थिनी श्वेता सुतार हिने बुद्धिबळ स्पर्धेत प्रथम तर कविता जाधव हिने द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या अगोदर ही या विद्यार्थिनींनी स्टेट लेवल पर्यंत 2 वेळा मजल मारली होती. तर प्रणव ढेकणे या विद्यार्थ्यांनी 6वा क्रमांक मिळवला आहे. तर योगा स्पर्धेत सहभागी होत सना मुजावर, सृष्टी मलिकवाडे, आरती माने, सानिका रायमाने, साक्षी कांबळे या विद्यार्थिनीने द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थिनींना शाळेचे मुख्याध्यापक यू एस कोरे, क्रीडा शिक्षक सी बी कोंडेकर, बी जे पाटील, बी एस कुंभरे, एस एन सपाटे, पी एस चव्हाण, क्रांती सासमिले, एस एस तोडकर, जे ए पाटील, कुमार आडके, अप्पासो सिद्धनुरले यांचे सहकार्य लाभले. मानकर न्यूज साठी मांगूरहून तानाजी बिरनाळे. तुम्हाला झोनल लेवल मध्ये बुद्धिबळ स्पर्धेमध्ये जे यश आलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आज आम्हाला बुद्धिबळमध्ये झोनल लेवलमध्ये जे यश मिळालं आहे ते आमचे क्रीडा शिक्षक कोंडेकर सर, आमचे मुख्याध्यापक तसेच इतर शिक्षकांमुळे मिळाले आहे. यापूर्वी आम्ही 2 वेळा राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आमची निवड झाली होती आणि यापुढे यावर्षीही होईल व आम्ही आमच्या शाळेचे नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न. यावर्षी तुम्ही राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणार का?